कुडाळ नगरपंचायत क्षेत्रातील कचरा संदर्भात भयानक वास्तव समोर आलाय। नगरपंचायत मालकीची जागा नसल्याने एका खासगी जमिनीत कुडाळ नगरपंचायतने कचरा डेपो सुरू केलाय। मात्र नगरपंचायत हद्दीतील नागरिकांनी याला विरोध केलाय। याचा आढावा घेतला आमचे कुडाळ प्रतिनिधी प्रसाद पाताडे यांनी। कुडाळ नगरपंचायत स्थापन होऊन तब्बल 7 वर्ष उलटले, मात्र कुडाळवासियांचा कचऱ्याचा प्रश्न अद्याप संपलेला नाही। घनकचरा प्रकल्प, ओल्या कचऱ्याचे प्रकल्प प्रस्तावित असताना नागरिकांसमोर या कचऱ्याचं करायचं काय असा गंभीर प्रश्न उभा ठाकलेला आहे। याचाच आढावा घेण्याचा प्रयत्न केलाय कोकणसात लाईव्हनं। कचरा व्यवस्थापन आरोग्यासाठी अतिशय महत्त्वाचं असताना कुडाळ नगरपंचायतनं त्यासाठी केलेल्या उपाययोजनेचा इथल्या नागरिकांना उलटा त्रासच सहन करावा लागतोय। दुर्गंधी, भटक्या कुत्र्यांची संख्या वाढल्यानं उलट्या चिंताच वाढलाय। इथे कचरा डेपो आमच्या विठ्ठलवाडीच्या इथे बांधला गेलेला आहे, म्हणजे एक आहे। तर हा एक मोठा आमच्यासाठी समस्या झालेली आहे। कारण काय झालं की माझी दोन लहान मुलं आहेत। मोठी मुलगी माझी 12 वर्षाची आहे, लहान मुलगा आहे माझा 3 वर्षाचा। तर आज ह्या माझ्या 2 मुलांना इथं रस्त्यावर फिरायला घेऊन जाणे आज इतकं अवघड झालेलं आहे। कारण इथं कुत्रे भयानक प्रमाणात मोकाट सुटलेले आहेत आणि ते निव्वळ त्या वरच्या डेपोच्या कारणाने इथं खाली येत आहेत। आणि पुन्हा कावळ्यांचं पण एक मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे। ह्या सगळ्यांचा त्रास भयानक आम्हाला होतो आहे। इथून जाता येताना लोकांना आजकाल इतकी भीती वाटत आहे की कधी कुठला कुत्रा अंगावर येऊन अटॅक करेल, असे टोळक्याने कुत्रे मध्ये बसलेले आहेत। तर ह्याच्यावर आम्ही इथं आता पाठपुरावा हा केलेला आहे नगरपंचायतीकडे, पण ते इथं अजिबात लक्ष देत नाहीत। तर त्यांनी इथं आम्हाला सहकार्य करावं, काहीतरी आमच्या इथं लोकांच्या दृष्टीच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून काहीतरी त्यांनी आमच्यासाठी एक सक्रियता दाखवावी अशी अपेक्षा करतो। आमच्या इथे घराच्या बाजूलाच नगरपंचायतीने कचरा डेपो केलेला आहे। पूर्वी हा इथे नव्हता, पण गेले 2 वर्ष इथे मॅक्झिमम त्रास लोकांना होण्यासाठी आम्ही सहन करत आहोत। पहिल्यांदा आम्ही लोकप्रतिनिधी, सदस्य नगरपंचायती यांना हे गोष्ट निदर्शनास आणली। त्यांनी सांगितलं 6 महिन्यात आम्ही जागा बदलतो म्हणून सांगितलं। ॲक्च्युअल 6 महिने नाही, आता जवळ 8-10 महिने झाले। पण वस्तुस्थिती ह्याच्यात आम्ही मात्र सगळे इथले नागरिक विठ्ठलवाडीतले सफर होत आहोत। कारण त्या डेपोतले काही प्राण्यांचे अवयव तिथे कावळे किंवा इतर त्यांची विष्ठा, हे कावळे किंवा इतर जनावर घेऊन कुत्रे इथे घेऊन येत आहेत। आमच्या घराच्या बाजूला अशा टाकले जातात ते आणि त्यामुळे दुर्गंधी भयंकर पसरली आहे ह्या बाजूला। इवन मार्च-एप्रिल नंतर इथे पाऊस पडायच्या अगोदर आणि पाऊस पडल्यानंतर माशा अफाट त्रास आहेत घरामध्ये। प्रत्येक काही उपयोग नाही अशा अवस्था आमची होते, कारण माशा भयंकर येतात इथे आणि त्याचा त्रास या सगळ्या उपद्रव लोकांना होतो तिथे। आणि यासाठी आम्ही वेळोवेळी ही बाब लोकप्रतिनिधी इथल्या सदस्यांना निदर्शनास आणली, पण त्यांच्याकडनं आम्हाला जे हवं तशा पद्धतीने काम केलं जात नाही। त्यामुळे अजूनही आम्ही ते सहन करण्यापलीकडे आम्ही काही करू शकत नाही ना, अशी आमची अवस्था आहे। प्रशासनानं म्हणजे सरकारकडनं काही अपेक्षा आहे? हो, सरकारनं ते जागा लवकरात लवकर बदलावी। लोकांचं आरोग्य विचारात घेऊन त्यांनी या संदर्भातली पावलं उचलली पाहिजेत ना वेळीच। खरं आणि विलंबच होतं आहे त्यांच्याकडनं। आता परत पाऊस झाला की माशा परत त्याच्या आधी मेमध्ये सुरू होणार बघा। 6 महिने गेले, 6 महिने जर कधीच झालेले आहे या गोष्टीला। कुडाळातल्या कचरा डेपोचा प्रश्न दिवसेंदिवस जटिल बनत चाललाय। कचऱ्याच्या प्रश्नावरून सत्ताधारी विरोधकांनी मात्र आरोप प्रत्यारोप करण्यास सुरुवात केली आहे। आणि सर्वप्रथम आपल्या चॅनलला मी धन्यवाद देतो। असे सामाजिक आणि अतिशय जटिल प्रश्न आहेत ते आपण आपल्या चॅनलमधून सतत उठवत आहात आणि कुडाळच्या विकासासाठी आपलाही सहभाग होतो आहे। गेली जवळजवळ 20 ते 25 वर्ष हा कचरा गंभीर प्रश्न आहे की जशी कुडाळची लोकसंख्या वाढते तसे कचऱ्याचे ढिगाचे ढीग लागत आहेत। आज आम्ही ग्रामपंचायत असतेवेळी ग्रामसभेमध्ये अनेक प्रश्न उठवले होते, तेव्हा प्रत्येक टायमाला आम्हाला असं सांगण्यात आलं की
सरपंच किंवा ग्रामपंचायत अधिकारी की आम्हाला अधिकार नाही, आम्हाला निधी नाही आहे, आम्हाला फंड नाही आहेत, अशा प्रकारे अनेक वेळा ग्रामसभेमध्ये मांडण्यात आलं. त्याचप्रमाणे आज त्याच्यानंतर आम्ही नगरपंचायत होण्यासाठी माननीय पालकमंत्री दीपक केसरकर यांच्याकडे पत्र दिलं होतं, वैभव नाईक यांच्याकडे पत्र. याचं कारण काय, ते कुडाळमध्ये सुविधा मिळाव्यात. आज अनेक सुविधा अभावी कुडाळ हे जवळजवळ आता नाही म्हटलं तरी 9 वर्ष होत आली नगरपंचायतमध्ये. तर अनेक प्रश्न आहेत. यातला गंभीर प्रश्न म्हणजे कचरा प्रश्न. मध्यंतरी सुका कचरा, ओला कचरा यासाठी गाड्या फिरायच्या. सकाळी आता नाही म्हटलं की 8 वर्ष 9 वर्ष एकच गाणं लागतं की कचरा स्वच्छ कुडा, सुंदर कुडा, हे असं अनेक सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत एकच गाणं असतं की पण ॲक्च्युअल ही वस्तुस्थिती नाही आहे. कचरा यापूर्वी पहिल्या टर्मने कचऱ्यासाठी जागा अवेलेबल केली होती, जागा विकत घेतली होती. त्याचं पुढे काय झालं तर नागरिकांतर्गत अद्यापर्यंत तो विषय पोचला नाही. त्याच्यानंतर दुसऱ्या टायमाला आता MIDCमध्ये जागा बघितली आहे, पण अद्यापर्यंत तो प्रकल्प झाला नाही. आज वेंगुर्ल्यासारख्या एका साईडला पडलेल्या शहरामध्ये आज कचऱ्याचे विघटिकरण करून चांगल्यापैकी लोकांनाही त्याचा लाभ मिळतो आहे, नगरपंचायतचा फंड वाढतो आहे. आणि अशा पद्धतीने ते कुडाळचे सदस्य वेंगुर्ल्याला पण व्हिजिट दिले होते, परंतु अद्यापर्यंत कचऱ्याचं काय झालं नाही. आज बघितलं तर बुधवारच्या बाजारच्या दिवशी संबंध ST स्टँडपासून तुझ्या पोलीस स्टेशन जगत संबंध माणसं बसलेली असतात. आज जर सकाळी जर तुम्ही रेखणी केली असतील तर संबंध कचऱ्याची घाण ही कुडाळमध्ये येणाऱ्या लोकांना दिसते आहे. कारण काय तर नगरपंचायतचं ह्या बाबतीत सर्व दृष्टिकोनातून दुर्लक्ष होत आहे. आज भाजी मार्केट पडून आहे आणि त्याच्यामुळे हा कचरा संबंध गावभर जे कोण भाजी विकत आहेत किंवा जे बाहेरसून येणारे व्यापारी आहेत तर ते कचरा टाकूनच जातात आणि नंतर ते नगरपंचायत कचरा उचलते. नगरपंचायतला ह्याच्यामधून मिळणारा फंड किती आहे आणि होणारा खर्च आहे ह्याचा कधी ताळमेळ केला आहे का? आणि ह्या पुढेही कुडाळवासियांना कचऱ्याचे जो प्रकल्प आहे तो केव्हा पाहायला मिळणार आहे? आम्ही यापूर्वी पेपरमधूनही किंवा इतर ह्याच्यातूनही आम्ही एक ह्याच्याप्रमाणे म्हणजे नगरपंचायतपेक्षा ग्रामपंचायत बरी हे का बोललो होतो की नगरपंचायत झाल्यापासून फक्त लोकांचे फंड वाढले, घरपट्टी वाढली आहे, पाणीपट्टी वाढली आहे, म्हणजे असे फंड फक्त वाढले आहेत, बाकी सुविधा बाबतीत काहीच नाही. आज बाजारपेठेवरती लक्ष देणारे नगरसेवक अजूनही तयार झालेले नाही आहेत की या बाजारपेठेला काय पाहिजे, स्थानिक नागरिकांना काय पाहिजे. कचऱ्याचे जिकडे तिकडे कचऱ्याचे ढेर यामुळे रोगराई पसरण्याचा अतिशय गंभीर प्रश्न कुडामध्ये आज पुढे पाठी होणार आहे. आणि अशा पद्धतीने नगरपंचायती वेळेत जर पावले ना उचलली तर माझं प्रत्यक्ष असं मत आहे की पाठचे 17 नगरसेवक आणि आताचे 17 नगरसेवक त्याचप्रमाणे CO साहेब हे ह्या विषयाला जबाबदार आहे. कुडाळ नगरपंचायतला स्थापन होऊन जवळजवळ 7 वर्ष पूर्ण होत आली. 100% कचरा उचलला जात नाही आणि कचऱ्याचा विल्हेवाट लावण्यासाठी दत्तनगर येथील गोदडवाडी येथे त्या ठिकाणी जागा घेतली गेली. ज्या जागेची किंमत 13,000 प्रति गुंठा होता ती जागा 2.5 लाख प्रति गुंठा रुपयाने घेतली. जवळजवळ 48 लाखाचा चुरडा झाला असं मी म्हणेन. त्याचं कारण ती जमीन घेतल्यापासून आजपर्यंत त्या ठिकाणी कचऱ्यावर प्रक्रिया होणारा त्या ठिकाणी प्रकल्प उभारला गेलेला नाही आणि त्यामुळे तो कचरा कुठे टाकावा तर तो खाजगी जमिनीमध्ये कचरा सध्या स्थिती टाकला जातो आणि त्या कचऱ्यामुळे आजूबाजूच्या लोकांना प्रचंड त्रास त्या ठिकाणी होतो. दुसरी गोष्ट म्हणजे हा जो पैशाचा चुराडा केला गेला त्याविषयी तत्कालीन नगरसेवकांनी आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसैनिकांनी आमदार वैभव नाईक यांच्याकडे तक्रार केली होती, परंतु आमदार वैभव नाईक यांनी अक्षरशः धुळफेक करण्याचं काम केलं. त्यासंबंधी इन्कम टॅक्सला त्यांनी पत्र दिलं, परंतु त्याचा पाठपुरावा केला नाही. वेळोवेळी सांगूनसाठी एक दुर्लक्ष केलं. त्यामुळे जनतासुद्धा त्यांच्याशी नाराज आहे आणि हे सर्व करत असतानासुद्धा आपल्या कुडाळ शहरातील कचरा निर्मूलन म्हणजे कचऱ्याची विल्हेवाटण्याची प्रक्रिया आजपर्यंत घडली नाही. हे फार मोठं दुःख आहे आणि ह्यापुढे ह्याविषयी सर्वांनी एकत्र येऊन याचा
या संबंधित मार्ग काढला पाहिजे अशी मी अपेक्षा करतो. खरं म्हणजे हा प्रश्न सगळ्यात प्रायोरिटीवर घ्यायला पाहिजे. आमची जेव्हा मी आरोग्य सभापती होती तेव्हाही आम्ही हा प्रश्न अगदीच हायलाईट केला होता आणि स्वतः त्याच्यात इन्व्हॉल्व होऊन आम्ही काम केलं होतं की ती जागा मिळवावी. MIDCकडे घनकचरा निर्मूलन हा प्रकल्प करावा आणि घनकचऱ्यापासून वीज निर्मिती, जो की आम्ही सगळेजण बघून आलेलो, आत्ताचेही नगरसेवक जाऊन बघून आलेले आहेत. पण त्याच्यावर म्हणावा तितका आपण जोर देत नाही असं मला वाटतं की प्रायोरिटीवर सगळं विकास काम कुठलंही आपण जोर लावून करतो पाहिजेच म्हणून, पण सर्वसामान्य माणसापासून ते लोकप्रतिनिधीपर्यंत जर ह्याला जोर लावला तर हे काम नक्की होईल. आणि एकमेकाने एकमेकाला समजून सांगितलं की हा प्रकल्प म्हणजे दुर्गंधी नाही, आपण जी दुर्गंधी कचऱ्याच्या स्वरूपात निर्माण करतो ती दुर्गंधी पूर्णपणे नष्ट होऊन त्याच्यापासून एखादं चांगलं उत्पादन निर्माण व्हावं ह्यासाठी करायचा आम्ही घाट घातलेला होता. अजूनही त्या गोष्टीचं टेंडर झालेलं आहे, पैसे त्याच्यासाठी आहेत. जेव्हा गेल्या वेळेस आम्हाला MIDCने प्लॉट दिला होता तेव्हा तिथल्या ग्रामपंचायतीच्या लोकांनी तिथे विरोध केलेला, स्थानिक लोकांनी विरोध केलेला, पण तेव्हा आमच्यासोबत तिथले आमचे नगरसेवक सगळे भूमिपूजनाला होते. पण हे असताना प्रत्येक जर लोकप्रतिनिधीने ह्याच्यामध्ये लोकांना समजवायचा प्रयत्न केला असता तर नक्कीच त्याच्यातनं मार्ग निघाला असता. लोकांच्या विरोधामुळे सगळं ते ठप्प झालं. आजही MIDCने आम्हाला दुसरा प्लॉट तेव्हा देऊ केलेला होता. आम्ही तत्कालीन सत्ताधारी नगरसेवकांनी याच्यासाठी उपोषण केलं होतं. तो प्लॉट देताना पण आम्हाला अटी शर्ती आता मागवल्या जात आहेत, तोही MIDCकडनं आता आम्हाला दिला जात नाही आहे. त्याच्यामुळे हा प्रकल्प होणं आवश्यकच आहे. ह्या प्रकल्पापासून काहीही आपल्याला त्रास, सर्वसामान्य माणसाला त्रास नाही, म्हणून तो प्रकल्प लवकरात लवकर व्हावा यासाठीच खरं म्हणजे 17+2 19ही नगरसेवकांनी इतर विकास कामांपेक्षा त्याच्यावर लक्ष देऊन तो झाला पाहिजे. आणि नागरिकांनी याच्यामध्ये कुडाळचा प्रश्न म्हणून बघून सगळ्यांना सपोर्ट केला पाहिजे. इथे पक्षविरोध काम होणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. बघितला तर गेले कित्येक वर्ष कुडाळ शहरामध्ये पहिलं डम्पिंग ग्राउंड बघायला गेलं तर लक्ष्मीवाडीच्या बाजूला होतं. त्या ठिकाणी लोकांचा विरोध झाला. कुठेही डम्पिंग ग्राउंड होत असताना लोकांचा नेहमी विरोध होतच असतो. आणि जेव्हा महाविकास आघाडीची आमची सत्ता आल्यानंतर पहिल्यांदा गांभीर्याने आम्ही असेल किंवा आमचे सर्व नगरसेवक प्रशासनाने हा प्रश्न सोडवण्याचं आम्ही योजलं होतं. आणि त्यानंतर हल्ली आम्ही 3 ते 4 महिन्यापूर्वी पुणे येथे जाऊन जो बायोगॅस प्रकल्प आहे त्याला सर्व नगरसेवक आणि प्रशासनाने आम्ही भेट दिली होती. कुडाळ शहरात जो कचरा निर्माण होतो त्याच्यापासून बायोगॅस होईल आणि बायोगॅसमधून ऊर्जा निर्मिती होईल आणि कचऱ्याचा प्रश्न देखील सुटेल ही आमची यातून भावना होती. त्यासाठी प्रशासनाने पण आम्हाला चांगलं सहकार्य केलं होतं. आणि येणाऱ्या काळामध्ये कुडाळातील मासे मार्केटमधला कचरा असेल किंवा आपल्या शहरामध्ये नागरिकांकडनं जो निर्माण होणारा कचरा असेल किंवा भाजी मार्केटमधून जो कचरा निर्माण होणारा कचरा असेल त्याच्यापासून आम्ही बायोगॅस प्रोजेक्ट उभा करू आणि कुडाळ शहरातील जो गंभीर बनत चाललेला कचऱ्याचा प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. कुडाळ नगरपंचायत स्थापन होऊन 7 वर्ष उलटली तरी कुडाळ शहरवासियांचा कचऱ्याचा प्रश्न जैसे ते असल्याचं पाहायला मिळालं. याबाबत कोकणसाद लाईव्ह चॅनलने आढावा घेतला असता एक भयान वास्तव समोर आलं आहे. कुडाळ नगरपंचायत हद्दीतील विठ्ठलवाडी येथील डोंगरावर असलेल्या अवैध कचरा डेपोमुळे तेथील नागरिकांना त्रास होतोय असं त्या नागरिकांचं म्हणणं आहे. आमचं आरोग्यही धोक्यात आहे. वाढते कावळे असतील तसेच कुत्रे असतील याचा त्रास आम्हाला होतोय. याची नगरपंचायतने तातडीने व्यवस्था करावी, या कुत्र्यांचं काहीतरी करावं अशी मागणी या नागरिकांकडून केली जाते. मात्र याबाबत सामाजिक कार्यकर्ते प्रसाद शिरसाट यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी असं सांगितलं, नगरपंचायतपेक्षा ग्रामपंचायत बरी होते. तर संजय बोगटे यांनी त्यावेळी खरेदी केलेल्या कचरा डेपोचं काय झालं, आमदार वैभव नाईकांनी याबाबत पत्र देऊन चौकशीची मागणी केली होती, त्याचं काय झाले असे प्रश्न उपस्थित केले. मात्र याबाबत सत्ताधारी नगरसेवक मंदार शिरसाट यांच्याशी चर्चा केली असता कुडाळ शहरवासियांचा कचऱ्याचा प्रश्न येत्या काही दिवसातच सुटेल असं त्यांनी सांगितलं. मात्र कुडाळ नगरवासियांचा कचऱ्याचा प्रश्न सुटेल का आणि तो तातडीने सोडवण्याचा प्रयत्न सत्ताधारी करतील का असे अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. तर नागरिकांकडनं याबाबत तात्काळ कारवाई करत आमचे प्रश्न सोडवा, कचऱ्याची व्यवस्था करा अशी मागणी या ठिकाणी करण्यात येताना पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन साहिल बागवेसह प्रसाद पाताडे, कोकणसाद लाईव्हसाठी कुडाळ.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.